ही सुंदर अशी नवरात्री स्पेशल मंगळसूत्र बनवलेली आहेत मी. 9 कलर 9 डिझाईन्स. तर सगळ्यांनी जाऊन व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली ही सगळी मंगळसूत्र हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. त्याचसोबत नवीन नवीन व्हिडिओज आपले येत राहतात. दिवाळी स्पेशल खूप छान असे व्हिडिओ येणार आहेत. सो सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपला चॅनल मिस होणार नाही आणि तुमचे व्हिडिओसुद्धा तुम्ही मिस करणार नाही. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला लगेच मी व्हिडिओ पोस्ट केला लगेच तुम्हाला लक्षात येईल माझा व्हिडिओ आलेला. तर कशी आहेत ही मंगळसूत्र, बाकीची पण मंगळसूत्र अजून आहेत. खूप छान छान डिझाईन्स आहेत. तर तुम्हालाही बनवायला शिकायचे असतील तर पटकन चॅनलला व्हिजिट करा. बाय बाय.